आणि संदेशजी आपल्याला संधी सोडायची नाहीये, कारण आपलं येत आहे सरकार, हे दिसायला लागलेलं आहे सगळीकडे. आपण बघतोय की महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि आल्या आल्या आपल्याला कामाला लागायचं आहे. 23 तारखेला 5 वाजल्यापासून तुम्हाला आमदार म्हणून कामाला लागायचंच आहे. तुमची धावपळ मी बघितली, धडपड ह्या मतदारसंघासाठी बघितलेली आहे. मी जेव्हा उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळात पर्यावरण मंत्री, पर्यटन मंत्री म्हणून काम करत होतो, अनेक दौरे इथे आपण केलेत. मग ते विनायक राऊत साहेबांबरोबर केलेत, आपल्या सगळ्यांबरोबर केलेत, सुशांतजी तुमच्याबरोबर केलेले आहेत, वैभवजींबरोबर केलेले आहेत. आणि त्यावेळी सतीशजी असतील, सगळेच हे माझ्या आजूबाजूला जे सहकारी बसलेले आहेत, मध्ये मध्ये मला कधीतरी संदेशजी गाडी अडवायचे आणि मला संदेशजी इथे काय ना, तुम्ही इथे फंड दिलाय, इकडे भूमिपूजन करायचंय. ठीक आहे, चला भूमिपूजनला उतरलो. परत जायचं, तिथून काहीतरी बनलेलं दिसायचं, थांबवायची गाडी, आता उद्घाटनाची वेळ आली. पण ही धडपड जी आहे मतदारसंघासाठी, ही धडपड जी आहे जनतेसाठी, ही फार महत्वाची आहे. आश्वासनं अनेक मिळू शकतात. ह्या पुढच्या 48 तासामध्ये आमिष दाखवली जातील, धमकवलं जाईल, कोणाला उचलण्याचा प्रयत्न होईल, कोणाला दाबण्याचा प्रयत्न होईल, कोणाला चिरडण्याचा प्रयत्न होईल. मी तुम्हाला एक सांगतोय, घाबरू नका, लढायचं तर लढा, पण ह्या गुंडगर्दीला आपण घाबरायचं नाही. उचलून दाखवलेलं आणि पुन्हा उचलू, पण कोणाच्याही अंगावर गेला तर तुम्हाला शिंग काय असतात हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, वाघनखं काय असतात ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. शांतता आम्ही पाळू शकतो आणि आम्ही पाळणार. आम्हाला निवडणूक आयोगाचे कायदे कानून माहिती आहेत आणि ते आम्ही पाळू. पण सरकार आल्यानंतर ज्यांनी ह्या नागरिकांना त्रास दिलेला आहे, छळलेलं आहे, आणि आता जर तुम्ही पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं तर वरती पण ते, खालती पण ते, तुम्ही विचार करा किती छळ होऊ शकेल. मुंबईत देखील आम्ही चर्चा करतो की खासदारकी जिंकल्यानंतर किती इथं दबाव वाढला असेल, काय झालं असेल, आमदारकी जिंकल्यानंतर काय होईल. पण मला विश्वास आहे आपल्या कोकणी माणसावर, कारण हाच कोकणी माणूस आहे जो मुंबईमध्ये मेहनत करत असतो, घाम गाळत असतो. मुंबई जी आज घडलेली आहे, बनवलेली आहे, मुंबईत जे आपलं वर्चस्व राहिलेलं आहे, मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे, हे तुमच्यामुळे राहिलेलं आहे. हीच मुंबई, ही जी तुमची आमची राजधानी आहे, हीच मुंबई आज भाजपा अदानीला विकायला लागलेली आहे आणि कदाचित ते अदानीला कोकणात पण घेऊन येतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.